नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अशी एकदम सोपी, स्वादिष्ट आणि घरच्या साहित्यात बनणारी तांदळाची खीर. आणि खास गोष्ट म्हणजे यासाठी तांदूळ आधी भिजवण्याची अजिबात गरज नाही. अचानक घरात पाहुणे आले, गोड पदार्थ खायची इच्छा झाली की सणासाठी पटकन काहीतरी गोड बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. सर्वप्रथम आपण घेणार आहोत साधारण अर्धा कप तांदूळ. तांदूळ चांगले निवडून स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्या. आता इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ भिजवायचे नाहीत. धुतलेले तांदूळ लगेचच कुकरमध्ये टाकून त्याची छान अशी 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. छान असे शिजून घ्यायचे. असे मौसूद अशा प्रकारे भात झाला पाहिजे. अशा प्रकारे छान असे शिजून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही. त्याच्यात आता मी टाकणार आहे 1 लिटर दूध. आता 1 लिटर दूध ॲड करायचं आणि त्याला छान असं शिजू द्यायचं. थोडा वेळ अशी वाफ येऊ द्यायची. साखर टाकून छान असं ढवळून घ्यायचं. अशा प्रकारे पूर्ण ते आळून घ्यायचं पळीने. हे बघू शकता तुम्ही किती छान असे झाले आहे. त्याच्यात आता मी काजू बदाम कट करून घेतलेले आहेत ते त्याच्यात ॲड करून घ्यायचे. काजू बदाम पिस्ता मनुके आपल्याला जे काही ड्रायफ्रुट्स आवडतं ते पूर्ण त्याच्यात ॲड करून घ्यायचं आणि पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. असं मिक्स करायचं. आता त्याच्यात जायफळ खिसून घालायचं आणि 2 मिनिटासाठी वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचं. हे बघा 2 मिनिट वाफ आलेली आहे. हे बघू शकता आपली छान. आणि त्याच्यात 1 चमचा तूप ॲड करायचं सर्व झाल्यानंतर. म्हणजे कसं जास्त आणि चविष्ट लागते. आणि सर्व मिश्रण एकजीव करायचं. आता बघा आपली खीर किती सुंदर घट्ट आणि क्रीमी झाली आहे. तांदूळ आधी भिजवले नाही तरी खीर अगदी मस्त तयार झाली आहे. गॅस बंद करा आणि खीर 5 मिनिटं झाकून ठेवा. थंड होताच खीर आणखी थोडी घट्ट होईल. आता ही गरमागरम खीर एका सर्विंग बाउलमध्ये काढून आणि वरून बदाम काजू काप घालून सजूया. तर मंडळी तयार आहे आपली तांदळाची न भिजवता बनवलेली झटपट आणि स्वादिष्ट खीर. ही खीर तुम्ही गरमागरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंडगार सर्व करू शकता. दोन्ही प्रकारे तिची चव अप्रतिम लागते. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. आणि अशाच घरगुती सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा